आज आपल्याकडे वॉश करण्यासाठी आलेले आहे टाटा नेक्सॉन. टाटा नेक्सॉन ग्रीन कलर शेडमध्ये आहे आणि एक युनिक कलर वाटतो हा. आणि आता तुम्हाला मी एक कारची पूर्ण राऊंड फिरवून दाखवतो वॉश करण्याच्या आधीचा. कार पूर्ण पावसाळ्यामध्ये घाण होत असते, ते पूर्ण मडगाडच्या साईडला दरवाजावर पूर्ण अशी घाण येत असते. पूर्ण चाकांचे मडगाड्स वगैरे डर्ट आहे कारमध्ये. कारचे इंटेरियर पण तुम्हाला मी आता दाखवतो. पूर्ण इंटेरियर फ्लोर आहे तो पूर्ण असा डर्ट झालेला आहे. कारची मॅट आपण पूर्ण वॉश करून घेतलेले आहेत. आता पूर्ण कारची इंटेरियर आता व्हॅक्युमिंग करून घेतोय. हायड्रोलिक वरती आपण आता कार अर्ध्यावरती आणलेली आहे आणि आपण आता मडगार्ड्स पूर्ण क्लीन करून घेणार आहे. आणि त्यानंतर आपण अशी पूर्ण अलॉय व्हील आणि टायर पूर्ण वॉश करून घेणार आहे. आणि टायरवरती आपण ब्रश फिरवून टायर पूर्ण क्लीन करून घेण्याचे आहे. पूर्ण आता वर घ्यायचे व अंडर बॉडी वॉश करून घ्यायचे आहे. आता पूर्ण हाय प्रेशर वॉशच्या साहाय्याने आपण अंडर बॉडी वॉश करून घेणार आहोत. प्रेशर वॉशरच्या साहाय्याने आपण आता पूर्ण बॉडी वॉटर वॉश करून घेत आहोत. आपण आता कारवर फोम स्प्रे करत आहोत. आणि आता फोम स्प्रे करून झाल्यानंतर आपण तो कारच्या बॉडीवर ॲप्लाय करायचा आहे. तो मायक्रो GSM क्लोथने आपण ॲप्लाय करत आहोत. To see the horizon turn us to thousands, and on we'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go through the wastelands, through the highways, and on. कारचे इंटिरियर पूर्ण आपण आता पुसून घेणार आहोत. तसेच एक्सटिरियरसुद्धा आपण मायक्रो GSM क्लोथने पुसून घेणार आहोत. इंटिरियरसाठी आपण आता डॅशबोर्ड पॉलिश ॲप्लाय करायचं आहे व डोर पॉलिश. We'll grow in number
आता आपण टायर पॉलिशसुद्धा ॲप्लाय करत आहोत. पूर्ण टायर क्लीन आणि ब्लॅक दिसत आहे तुम्हाला आता. कारची इंटिरियर आता पूर्ण शाईन करत आहे व एक्सटेरियरसुद्धा बॉडी आपल्याला आता फोम वॉश केल्यानंतर शाईन करतेले दिसत आहे. असेच नवीन नवीन कार वॉशचे व्हिडिओ पाहण्यासाठी विजयराज कार वॉश चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.